नमस्कार मित्रांनो, मी सागर मधने एका नवीन व्हिडिओ मध्ये तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. खरतर बाजीराव आणि मस्तानी यांची प्रेम कहाणी सगळ्यांना माहिती आहे. मस्तानी विषयीच्या बऱ्याच गोष्टी आपण चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये किंवा बऱ्याच पुस्तकांमध्ये वाचले असतील किंवा अनेक लोकांकडून ऐकले देखील असतील. कारण मस्तानीचं आयुष्यच असं होतं ना की ती बऱ्याच रहस्यमय घटनांनी अगदी भरून गेलेलं आहे. बाजीरावांसारखा एक फार मोठा योद्धा पती म्हणून मिळाल्यानंतर स्वतः मस्तानीच्या आयुष्यामध्ये बऱ्याच अशा गोष्टी घडल्या ज्या आपल्याला थक्क करून टाकणाऱ्या आहेत. तुमच्यापैकी काही लोकांनी ऐकलं असेल की बाजीरावांच्या मृत्यूनंतर मस्तानीनं हिरा गिळून आत्महत्या केली होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्यापासून 60 किलोमीटर अंतरावरती शिरूर तालुक्यातल्या पाबळ नावाच्या गावामध्ये मस्तानीची जी समाधी आहे ती समाधी पाहण्यासाठी जाणार आहोत. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात पाबळ नावाचे गाव आहे. याच गावामध्ये छत्रसाल राजाची कन्या आणि बाजीराव पेशव्यांची पत्नी असणाऱ्या मस्तानीची समाधी आहे. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय शिरूर तालुक्यातील पाबळ या गावामध्ये आणि याच ठिकाणी बाजीरावांची दुसरी पत्नी आणि छत्रसाल राजाची कन्या मस्तानीबाईंची समाधी आहे. तर माझ्या पाठीमागे तुम्हाला जे बांधकाम दिसतंय याच बांधकामाच्या ठिकाणी मस्तानीची समाधी देखील आहे. समाधीच्या बाजूला असणारी तटबंदी पूर्वी विटांमध्ये होती, परंतु अनेक ठिकाणी झालेल्या पडझडीमुळे या ठिकाणी काही वर्षापूर्वी नव्याने बांधकाम झाल्याचे दिसून येते. आता आपण ज्या ठिकाणी आहोत त्या पाबळ नावाच्या गावामध्ये 36 गुंठे क्षेत्रामध्ये बाजीरावांनी मस्तानीसाठी एक वाडा बांधला होता अशी माहिती आपल्याला इतिहासामध्ये वाचायला मिळते. पण सध्या या गावामध्ये असा कुठलाही वाडा शिल्लक नाहीये. कदाचित काळाच्या ओघामध्ये तो नष्ट झालेला असावा. पण पाबळ गावाच्या एका बाजूला म्हणजे गावातून थोडंसं बाहेर आल्यानंतर आपल्याला मस्तानीबाईंची ही समाधी पाहायला मिळते. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, यालाच आपण कबर देखील म्हणू शकतो. कारण मस्तानी ही एक मुस्लिम स्त्री होती, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. छत्रसाल राजाची कन्या, राजा हिंदू आणि जी राजाची राणी होती किंवा मस्तानीची आई होती ती मुस्लिम होती. त्यामुळेच मस्तानीची कबर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, तुम्ही बघू शकता. आणि मागच्या बाजूला देखील एक जुनं बांधकाम दिसतंय. ते जे बांधकाम आहे त्या ठिकाणी दिवाबत्ती करण्याची सोय होती आणि दिवे वगैरे लावण्यासाठी एक आकर्षक अशी रचना देखील केलेली आहे. आणि ही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. असामान्य अशा सौंदर्याची देणगी ज्या मस्तानीला लाभली होती त्या मस्तानीची ही कबर किंवा समाधी. छत्रसाल राजाची मुलगी असलेली मस्तानी बुंदेलखंडची राजकन्या होती. तिची आई पर्शियन मुस्लिम होती. प्रणामी पंथामुळे छत्रसाल राजा हिंदू मुस्लिम बंधुभाव मानणारा होता. मस्तानी देखील याच संस्कारात वाढलेली, त्यामुळेच ती नमाजही पडत असे आणि कृष्णाची पूजाही करत असे. उत्तर हिंदुस्थानी संस्कृतीनुसार ती नृत्यकुशल होती. त्याचसोबत संत कबीर, संत मीराबाई, केशवदास, तुलसीदास या संतांचे साहित्य देखील तिला मुखपाठ होते. गायन, नृत्य, तलवारबाजी, घोडेस्वारी, तिरंदाजी या सगळ्या कलांमध्ये मस्तानी प्रवीण होती. बाजीराव आणि मस्तानी यांना समशेर बहाद्दर नावाचा एक मुलगा देखील होता. थोरले बाजीराव पेशवे यांच्यासोबत लग्न करून मस्तानी पुण्यात आली आणि पुढे बाजीरावांच्या मृत्यूनंतर त्या धक्क्याने 1740 साली मस्तानी हे जग सोडून गेली. मृत्यूनंतर याच ठिकाणी मस्तानीचे दफन करण्यात आले. मित्रांनो, मस्तानीविषयीच्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला आश्चर्यचकित करून टाकतात. असं सांगितलं जातं की बाजीरावांच्या मृत्यूनंतर मस्तानीनं हिरा गिळून आत्महत्या केली होती. खरंतर ही एक अफवा होती की सत्य होतं माहीत नाहीये. परंतु बऱ्याच वर्ष हे लोकांना सांगण्यात आलं की बाजीरावांच्या मृत्यूनंतर मस्तानीनं बाजीरावांच्या विरहामध्ये हिरा गिळला आणि त्यानंतर तिचा मृत्यू झाला. आणि त्यानंतर याच पाबळ शहरामध्ये या ठिकाणी मस्तानीचं दफन करण्यात आलं.
1997 साली पहिल्यांदा काही अज्ञात चोरट्यांकडून ज्या ठिकाणी म्हणजे इथे मस्तानीची जी कबर आहे त्या कबरीवरती खोदकाम करण्यात आलं, ती कबर मोडतोड करून फेकून देण्यात आली आणि जवळपास 6 फूट खाली ही कबर खोदण्यात आली, जेणेकरून मस्तानीनं गिळलेला हिरा जो आहे तो त्या चोरट्यांना मिळेल असं वाटलं होतं. परंतु 1997 साली आणि नंतर 2009 साली असा 2 वेळा अज्ञात चोरट्यांकडून ही कबर फोडण्याचा प्रयत्न झाला, पण मस्तानीनं गिळलेला हिरा मात्र असा कुठलाही हिरा या ठिकाणी सापडला नाही. नंतर ही जी मोडतोड झाली होती या कबरीची किंवा या समाधीची, ती पुरातत्व खात्याच्या माध्यमातून पुन्हा त्या ठिकाणी व्यवस्थित करण्यात आली आणि आज जी आपल्याला समाधी पाहायला मिळते ती व्यवस्थित अवस्थेमध्ये पुरातत्व खात्याकडून पुन्हा एकदा जतन करण्याचं काम झालेलं आहे. समाधीच्या समोर आपल्याला जी वास्तू नजरेस पडते याला मस्तानी महल असे म्हटले जाते. असेही सांगितले जाते की पाबळ गावामध्ये असलेल्या गडीबरोबरच मस्तानीचे या ठिकाणी देखील वास्तव्य असायचे. मित्रांनो, अभूतपूर्व सौंदर्याची देणगी लाभलेल्या मस्तानीविषयीच्या बऱ्याच गोष्टी आतापर्यंत आपण चित्रपट, मालिका किंवा बऱ्याच पुस्तकांमध्ये वाचले असतील किंवा काही लोकांकडून ऐकले देखील असतील. अशीच एक गोष्ट आहे जी तुमच्यापैकी काही लोकांनी नक्कीच ऐकलेली असेल. मस्तानी इतकी सुंदर होती, तिची त्वचा इतकी पातळ होती ना, की तिनं जर विड्याचं पान खाल्लं ना तर ते पान खाल्ल्यानंतर त्याचा रस गिळताना तो मानेमधून खाली ओघळताना दिसायचा. अशा बऱ्याच गोष्टी आपण जुन्या लोकांकडून ऐकलेल्या आहेत. इतकं मस्तानीचं सौंदर्य अफाट होतं की बाजीराव पेशव्यांसारखा एक फार मोठा योद्धा देखील मस्तानीला पाहता क्षणी तिच्या प्रेमात पडला होता आणि स्वतःची पत्नी बनवून मस्तानीला पुण्यामध्ये बाजीराव पेशवे घेऊन आले होते. आणि बाजीरावांच्या मृत्यूनंतर याच ठिकाणी मस्तानीनं अखेरचा श्वास घेतला होता.